नवसाला पावणाऱ्या अंगणेवाडीच्या भराडी देवी चरणी ठाकरे शिवसेनेच्या अतुल रावराणे यांनी सिंधुदुर्ग वासियांसाठी साकडं घातलं। भराडी देवीकडे दरवर्षीप्रमाणे सर्वच जण भक्त येतात, दर्शन घेत आहेत आणि भराडी देवी ही सगळ्यांनाच दरवर्षीप्रमाणे तिच्या सर्व त्यांच्या प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करते आणि करत आलेली आणि याच्यापुढे करते। यावेळेला आम्ही भराडी देवीकडे मागणं मागितलं की सर्वांना सुख समृद्धी दे, सिंधुदुर्गवासियांच्या सर्व इच्छा पूर्ण कर, महाराष्ट्रात देशामध्ये सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराट मिळू दे, तसेच या जिल्ह्याचा विकास हा चांगल्या प्रकारे होऊ दे। देवीची महती ही उत्तरोत्तर वाढते, लोक येत आहेत, प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत। हा आपला पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्हा म्हणून ह्या देशातच नव्हे तर जगात याचं नाव होऊ दे आणि ह्या सर्वांना सुख समृद्धी दे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।